चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज मी तुम्हाला एक नॉर्थ इंडियन ट्रेडिशनल डाळ दाखवणार आहे, ती म्हणजे माह की दाल। इथे मी 1 वाटी अख्खे उडीद भिजवले होते, त्याच्याबरोबर अर्धा वाटी राजमा आणि पाव वाटी चण्याची डाळ। आता ती आपण शिजवून घेऊया। मी ह्या सगळ्या डाळी जवळजवळ 8 ते 9 तास भिजवून घेतल्या होत्या। आता त्याच्यात साधारण 4 कप पाणी घालून मी ते शिजायला ठेवणार आहे। तर ह्याला आपण साधारण 4 ते 5 शिट्ट्या देऊया किंवा 20 ते 25 मिनिटं आपण शिजायला ठेवूया। कुकरला 4 शिट्ट्या झालेल्या आहेत। जवळजवळ 20 मिनिटं आपण हे शिजत ठेवलं होतं। आता बारीक गॅसवर आपण ह्याला शिजत ठेवूया, अजून शिजत ठेवूया आणि आपला तडका तयार करूया। ह्या डाळीची चव एका इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंटमुळे फार चविष्ट लागणार आहे, ते म्हणजे घरचं तूप। बेसिकली तुम्ही प्युअर घी वापरायला पाहिजे ह्या डिशसाठी। तर इथे मी घरचं तूप घेतलेलं आहे। 2 चमचे तूप वितळून घेते। ह्याच तुपामुळे डाळीला एक छान चव येणार आहे। तूप वितळलेलं आहे, त्याच्यात 1 चमचा जिरं आपण तडतडून घेऊया। जिरं तडतडलं की त्यात आपण 3 कांदे बारीक चिरलेले चांगले गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया। कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे। आता त्याच्यात आपण 1 टेबलस्पून लसणीची पेस्ट आणि 1 टेबलस्पून आल्याची पेस्ट घेऊन त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपण परतून घेऊया। इथे मी कुकरचा गॅस आता बंद करून ठेवलेला आहे। कुकर आपण थंड व्हायची वाट बघूया। आलं आणि लसूणच्या पेस्टचा कच्चा वास गेलेला आहे। आता त्यात आपण 1 चमचा लाल तिखट, 1 टीस्पून तुम्ही घालू शकता आणि 1 टीस्पून गरम मसाला पावडर हे घालून आपण काही सेकंद परतून त्याच्यात 3 टोमॅटो इथे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आता ह्याच्यात घालून मी हे एकजीव करून घेणार आहे। आपला हा मसाला छान परतून झालेला आहे, त्याला छान तूप सुटलेला आहे। कुकर पण थंड झालेला आहे, डाळ पण छान शिजलेली आहे। आता हे आपण आपल्या ग्रेव्हीमध्ये ओतून घेऊया। ही डाळ आपण आता अर्धा ते पाऊण तास मध्यम गॅसवर शिजवायला ठेवूया। जितकं जास्त वेळ ही डाळ तुम्ही शिजत ठेवणार आहात तितकीच ती क्रीमी आणि डिलिशियस होणार आहे। तर ह्याला मी आता झाकण लावून मध्यम गॅसवर पाऊण तास शिजवायला ठेवणार आहे। आपण ही डाळ जवळजवळ अर्धा तास शिजवत ठेवली होती। बघा किती छान क्रीमी झालेली आहे आणि थिक झालेली आहे। आता ह्याच्यात आपण मीठ घालून पुन्हा 15 मिनिटं शिजायला ठेवूया। ही डाळ आपण अजून 15 मिनिटं शिजवून झालेली आहे। बऱ्यापैकी जाड झालेली आहे, क्रीमी दिसते। ही आपण आता एका सर्विंग बोल मध्ये काढून घेऊया। आमच्या घरी ही डाळ जेव्हा बनली जाते तेव्हा ती जवळजवळ 3 ते 3.5 तास आम्ही त्याला शिजवतो आणि ही मस्त गरम गरम कुरकुरीत पराठ्यांबरोबर आम्ही खातो। तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। आणि अशाच रुचकर रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।